काय नाही अशा व्यक्तीला एकमेव ठिकाण कारण तिच्या संपूर्ण हिची मनस्थिती बिघडलेली हिच्या देहावरचा भार मिळणे ती स्वतः कोणे याची जाणीव नाही याला कारण त्या ज्योतिंगाला आणि त्या ब्रह्म संबंधाला चारी बाजूला घेरलेले आहे मग अशा व्यक्तीला एकमेव ठिकाण म्हणजे कुठेतरी देवालय कारण या कलियुगाच्या मृत्यूलोकाच्या ठिकाणी देवतांचं स्थान आहे ते काळ्या दगडाच्या वरती आणि त्याच काळ्या दगडाच्या वरती राहून शुभाला वावरणारे देव यांचं स्थायी घेऊन हिच्या देहात ज्या पैशांकडे प्रवेश करायला बाहेर घालवल्याशिवाय माझी मुलगी पूर्व पदावर येणार नाही बाळ चल माझ्या समवेत चल चल Thank you.
इले ओय हे राज महाराणी झाले ना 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 स्पेशल आहात अजिबात पाहिजे कोण ना
काय सांगतात मी घातलंय म्हणा विचार गेले सगळ्या शेजाऱ्यांका सांगलंय माझ्या बाबानं हिंगे पराने जाताना काय काय घडला तुमका नाही ठाव हिंगे पराने जाताना ह्याका ढात मार तेका ढात मार करूक लागले अगदीच काय नाही गावला तेव्हा बडक्यान ढात मारले तेव्हा सगळे म्हणाक लागले आसात असे बोलाक लागले पण माझे शेजारी सगळे बरे समाजाला माझ्या शेजाऱ्यांनी काय केले ह्यांका नेल्याने समजांना टाळल्याने आणि सगळे रात्री माझ्या घराकडे गेले आणि माका सांगाक लागले भागीरथी तुझो घो दांडगेपणात नेलो तुका वाईट वाटताला आमका समजता पण ती त्याची वाईट वाटण घेऊ नको आणि रडत राहा नको तुझो घो नेलं तरी आम्ही असं दिया नको माझे शेजारी समाजाला माणसं बरे काय नाही शेजारी मग शेजाऱ्यांच्या कमी कसा बोलतोय माका सांगा म्हणून शेजाऱ्यांच्या परां कमी बोलत नाही समाजला पण मी गेल्यापासून ना माझ्या मनात विचारच येत व्हावं लागले इतक्या दांडगेपणात माझं बोल बसून काहीतरी कारण असताना म्हणून मी देवाधर्माकडे चौकशी केल्या एकदाच तर तो देव काय सांगतात तुका निर्वशेची नडा म्हणा आता निर्वशे चिन्ह गावकर लोकांनी सांगल्याने तितकी व्यवस्थित केलंय समाजाला पोटात सांगत ना आतापर्यंत घरातले सगळे सर्व व्यवस्थेसाठी तीच पोटाचं गुण नाही आणि मग मला कोण सांगाक लागले की तुका जर खरा देवस्थान व्हाया ना तर मधु गावकार म्हणाले कोणतरी आहे त्या मधु गावकाराकडे जा म्हणजे तुका काय खरा आता समजताना म्हणून त्या मधु गावकाराक छोटी छोटी झटाट दिली समाजाला आता चला कमरे जागा लागले